Chief Minister Dr. Pramod Sawant expressed strong confidence that the Bharatiya Janata Party, under the leadership of National President Nitin Nabin, is set to win 2027 Goa Assembly elections. He further stated that the party aims to return to power at national level in 2029. सगळ्यात पहिले समेस्त गोंयकारांच्या वतीन हांव आमच्या पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष नितीन नबीनजी हांचे खूप खूप स्वागत करता. नेटान ताळयो वाजून सगळ्या जाणांनी स्वागत करताय. पहिलेच फावटी राष्ट्रीय अध्यक्ष जाल्या उपरांत माननीय नितीन नबीनजी गोंयांत आयल्या. तुमचो सगळ्यांचो उत्साह पळोवन नक्कीच भारतीय जनता पार्टीचो कार्यकर्त्यांचो उत्साह एअरपोर्टा वयल्यान तो हांगासर तमाम भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हांगासर आयल्यात. त्यांचे सगळ्यांचे स्वागत करता. 2 दिवसाच्या कार्यक्रमांतल्यान वेगवेगळे कार्यक्रम हे वेगवेगळेकडे कार्यकर्त्या खातीर आसा. ते सगळे कार्यक्रम सगळ्या जाणांनी अटेंड करचे आणि असोच उत्साह जो आसा हो 2 दीस तांच्या सगळ्या कार्यक्रमांतल्यान तुम्ही सगळ्यांनी दाखोवन दिवचो. परत एकदा तुमचो व्हडा प्रमाणात आसलेलो प्रेम भारतीय जनता पार्टीचेर आसात, नरेंद्र मोदीजीचेर आसात आणि आता नितीन नबीनजींचेर आसात. हो तुम्ही दाखवून दिवचो. या संपा खातीर त्या सगळ्यांच्या वतीन हांव तांचे स्वागत करता आणि नक्कीच तांचे मार्गदर्शन हे आमदार खासदार तसेच कार्यकर्ते या सगळ्यांच्या खातीर मेळटले. ते आमकां सातत्यान तांच्या लिडरशिपीच्या सकयल परत एकदा भारतीय जनता पार्टी 2027 गोंयांत सत्ता येतली आणि 2029 परत एकदा देशात आमच्या भारतीय जनता पार्टीचे सरकार येतले. आमकां सगळ्यांना खबर असा माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाच्या सकयल देशाची वाटचाल पुढे वचत असा आणि आता पार्टीच्या संघटनेची वाटचाल नितीन नबीनजी यांच्या नेतृत्वाच्या सकयल पुढे वचते. आमचा पूर्ण विश्वास असा माननीय नितीन नबीनजी यांच्या नेतृत्वाच्या सकयल परत एकदा या देशात एनडीएचे सरकार भारतीय जनता पार्टीचे सरकार निवडून येते. ही कार्यकर्त्याची ताकद असा, ही संघटनेची ताकद असा. सगळ्यांच्या वतीने त्यांचे परत एकदा नेटान स्वागत करता. नितीन नबीनजी आप आगे बढ़ो, मोदी जी आप आगे बढ़ो. भारतीय जनता पार्टीचा भारत पताके वंदे. During Nitin Nabin's visit to Panji, BJP leaders across the state welcomed him warmly. Dr. Pramod Sawant emphasized the party's commitment to development, good governance and strengthening grassroots support in Goa to achieve these goals. सभी कार्यकर्ता बंधुओं को बहुत बहुत अभिनंदन, बहुत बहुत धन्यवाद. बोलिए जो भारतीय जनता पार्टी जिंदाबाद, भारतीय जनता पार्टी जिंदाबाद, नरेंद्र मोदी जिंदाबाद. सबका बहुत बहुत अभिनंदन. BJP leaders also highlighted their plans to engage with local communities and address public issues, signaling an activity campaign strategy well ahead of the elections. So what is the message or what do you think? It shows how important our small state of Goa is. It shows how important our small state of Goa is. Because this is the first Like CM म्हटलेलं असा पळय 2027 आणि प्लस लोकसभाक इलेक्शनाक पत्ता भितर. So how is there is no other party other than the BJP. like municipality in the 30 out of 30 म्हणता assembly कितले? I said the first municipality comes, then is the assembly. I said that 30 out of 30. I challenge anyone win 1 seat. अरे पहिले सध्या तुमचे इलेक्शन पहिले हा ते पहिले सांग. ते बरं. Let us talk on that election whichever is first. पहिलेच प्लॅन करताना रे. प्लॅन किती आहा ते माझ्या मोतीन आहा. तुका सांगून कसलो फायदो ना. प्रेसिडेंट गोंयांत येयलेलो असो कितें मार्गदर्शन मेळ्ळें तुमकां? भारतीय जनता पार्टीचे संघटन मजबूत करप आणि 2027 निवडणूक जिखप हो एक कानमंत्र सगळ्यांनी दिलो आनी कितें उलयलें? आणि काय ना आणि त्या पद्धतीन
उमेद हाडटा सगळ्या कार्यकर्त्यां भितर सगळ्यांनी नेटान काम करता. What is the one message that he has given to you? वर्क युनायटेडली फॉर द विक्ट्री ऑफ द पार्टी. प्रदेश अध्यक्ष चीफ मिनिस्टर आणि आमचे नवनिर्वाचित अध्यक्ष गोंयांत येयले तांणी आमकां मार्गदर्शन केलें आणि कोर कमिटीक जे पळय मार्गदर्शन केलां त्या मार्गदर्शनाचे अनुसरून आमी फुडलें सगळें काम करतले. तुम्ही पळयतात गोंयकारपण, गोंयकारांचो गोंयकारा खातीर.